नमस्कार. या गजाली कार्यक्रमामध्ये आज आपण फास्टेस्ट फिंगर फर्स्ट खेळणार आहोत आणि तुमच्या पुढे प्रश्न दिसणार नाही, पण मी प्रश्न तुम्हाला विचारतो. कुठलंही बक्षीस म्हटलं की आपल्या समोर एका कलाकाराचंच नाव फक्त पहिल्यांदा डोळ्यासमोर येतं. आपलं चॉईस आहे 1 अतुल कुलकर्णी, 2 उपेंद्र लिमये, 3 सचिन खेडेकर, 4 डॉक्टर अजय वैद्य. अँड युअर टाइम स्टार्ट्स नाव. बस. अरे कमाल आहे, तुम्ही सगळ्यांनी फास्टेस्ट फिंगर फर्स्ट मध्ये पहिला नंबर मिळवला, त्यामुळे इथे कोणाला बोलवायचा हा प्रश्न उरत नाही. पण तुमचं उत्तर बरोबर आहे, सचिन खेडेकर. आणि आपल्याकडे आज सचिन खेडेकरच या गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत. सचिनजी नमस्कार. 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 मला सांगा, तुमची एकंदर कारकीर्द जर का बघितली ना, तर तुम्ही एक 7-8 नाटकं, एक 25-1 सिरियल्स, त्याच्यात मराठी हिंदी, पण जवळजवळ 30-40 चित्रपट केलेले आहेत. त्यामुळं सगळ्यांचा प्रवास हा नाटकामध्ये येण्याचा हेतू आणि प्रवास हा नाटक, सिरियल आणि सिनेमा असा होतो. तुम्ही तोच हेतू मनात धरून आला होता? खरं हेतू मनात काय धरणार, म्हणजे ज्यावेळी होतकरू नट म्हणून सुरुवात केली होती त्यावेळेस नाटकात काम करायला अशा करता सुरुवात केली कारण काम करता येत नव्हतं, काम शिकण्याची इच्छा होती. अभिनय काय असतो, तो कशाशी खातात ह्याच्याबद्दल अजिबात कल्पना नव्हती. चांगली माणसं भेटली, विनय आपटे माझे गुरु, दामू केंकरे आणि अनेक मंडळी त्यावेळेला भेटली, वामन केंद्रे, ज्यांनी शिकवलं. आणि त्यामुळे नंतर नाटकानंतर अर्थात जो सहज स्वाभाविक पुढची पायरी असते ती कॅमेऱ्यासमोरची असते. सुरुवातीला छोटा कॅमेरा नशिबी आला जो टेलिव्हिजनचा होता, आणि मोठ्या कॅमेऱ्यासाठी थोडी आणखीन प्रतीक्षा करावी लागली. पण प्रत्येक वेळेला हा प्रवास आधी थोडासा आत्मकेंद्री, स्वतःचं काम चांगलं व्हावं, कॅमेऱ्यासमोर आपली फजिती होऊ नये, अशासाठी स्वतःची तयारी उत्तम असावी आपण एक करिअर सुरू करायच्या आधी. त्या दृष्टीने नाटकाचा प्रवास होता, जो अजूनही अव्याहत चालूच आहे. कारण नाटक आयुष्यातनं सुटत नाही. ह्याचं कारण लोकांसमोर सतत लाईव्ह जिवंत अनुभव लोकांचा घ्यावा ही आतली तहान भागत नाही, म्हणून खरं तर नाटकाचा प्रवास चालू राहतो. कॅमेऱ्यासमोरच्या गोष्टी अशा असतात की कॅमेऱ्याचा फायदा हा असतो की एकाच वेळेला अनेक कोटी माणसं आपल्याला पाहू शकतात त्याच वेळेला. तर खरं तर कॅमेऱ्याचा प्रवास नाटकाकडून दूरदर्शनकडे अशासाठी होता, अधिक चाहत्यांच्या किंवा अधिक प्रेक्षकांच्या भुकेमुळे आपण माध्यम बदललं. मग सिनेमाचा प्रवास आपसुकच त्यातून सुरू झाला. कुठला पहिला सिनेमा कुठला केला? पहिला सिनेमा माझा मराठी सिनेमा होता विधी लिखित नावाचा. पद्मनाभ नावाचे त्याचे दिग्दर्शक होते, ज्यांनी हिंदीतले पद्मनाभ बांदोडकर त्यांचं नाव, त्यांनी राज खोसलांच्या सिनेमांमधनं दिग्दर्शन केलेलं होतं. आणि तर तो पहिला सिनेमा होता मराठी, मला वाटतं 88-89 साली. आणि मग मध्ये मध्ये मराठी, हिंदी सिनेमा आणि हे टेलिव्हिजनचं काम, असा तो प्रवास सुरू झाला खरं. आणि तो आता मागे वळून पाहताना जसं आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी सोप्या वाटतात किंवा आता त्याचा ॲनालिसिस खूप सहज करता येतो, तसंच काहीसं माझ्या आयुष्यात आहे. त्यावेळेचा प्रवास अगदी जाणतेपणी तेव्हापासून लक्षात येत नाही, पण आता मागे वळून पाहताना खूप सोपा वाटतो. मराठी सिनेमामधली तुमची जर का कारकीर्द बघितली तर महेश मांजरेकर आणि तुमचं एक गणित जमलेलं आहे. काय असतं हे गणित? नाही, हे गणित अशासाठी असतं, महेश मांजरेकर एक तर माझा मित्र आहे आणि आम्ही दोघं एकमेकांना अगदी अतिशय चांगल्या पद्धतीने ओळखतो. आता महेश दिग्दर्शक म्हणून माझं त्याच्याकडे पाहणं आणि त्याचं माझ्याकडे नट म्हणून पाहणं, असा एखाद्या ज्या दिग्दर्शक नटाचा प्रवास असतो तसा आमचा नाही. म्हणजे त्याच्या सगळ्या शक्यतांसकट मी त्याला ओळखतो आणि तो माझ्या सगळ्या शक्यतांसकट मला ओळखतो. आता त्यावेळेला जेव्हा एखादी जबाबदारी की हे मला करायचं आहे, ह्याची जबाबदारी ह्याच्यावर टाकता येईल असं त्याला जेव्हा वाटतं, तेव्हा आपण असलेली जबाबदारी आता नेटाने आपल्याला निभावली पाहिजे असं मनात असतं. आणि बहुधा माझ्या आणि महेशच्या होते असं झाले की त्यांनी टाकलेली जबाबदारी आम्ही दोघांनी एकमेकांच्या मदतीनं अगदी लिलया सांभाळली आणि ती कामं लोकप्रिय झाली. मग महेश मांजरेकर स्वतः म्हणजे एक नाटकाचा निर्माता म्हणून, मित्र म्हणून, नट म्हणून
मराठी सिनेमाचा दिग्दर्शक म्हणून, मग हिंदी सिनेमाचा दिग्दर्शक म्हणून, असं खूप प्रथितयश मोठा दिग्दर्शक आहे. म्हणजे मराठी सिनेमा त्यांनी करायला सुरुवात केली होती आई नावाचा, त्यानंतर तो हिंदीतलेच सिनेमा करत होता. मग त्याचा पुन्हा एकदा मराठीतला प्रवास सुरू झाला. त्यामुळे हिंदी मराठी असं मिळून आम्ही एकत्र, मी त्याच्या 8-10 सिनेमात काम केलं असेल. सगळ्यात महत्त्वाचे त्यातले सिनेमा अस्तित्व, माझा आणि तब्बूचा सिनेमा, दुसरा सिनेमा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, आणि तिसरा सिनेमा काकस्पर्श. तर ही आमची ट्रायोलॉजी आहे आणि ती गेल्या 10 वर्षात लोकांसमोर आलेली आहे. म्हणजे मी म्हटलं तसं की माझ्यामध्ये असलेल्या शक्यता आणि त्याच्यामध्ये दिग्दर्शक म्हणून असलेल्या शक्यता याची आम्ही सातत्याने परीक्षा घेत असतो. हे 3 महत्त्वाचे सिनेमा आम्ही त्यामुळे आत्तापर्यंत केले, यापुढेही करण्याची इच्छा आहे. पण ते तर तो जो दिग्दर्शक आणि नटाचा प्रवास असतो, म्हणजे आज आपण नुसतंच असं ऐकतो की डिनेरोनी स्कॉर्सेसीच्या 9 सिनेमांमध्ये काम केलेलं आहे, असं जेव्हा ऐकतो तसं माझ्याकरता तो स्कॉर्सेसी आहे आणि त्याच्याकरता मी डिनेरो आहे. अरे वा. बरं, कसं आहे की सुरुवातीला ज्या वेळेला एखादा कलाकार खास करून मुंबईमध्ये शहरामध्ये धडपडतो, त्यावेळेला तो मिळेल ती भूमिका स्वीकारत असतो, कारण ते अपरिहार्य असतं. त्याच्यामध्ये अर्थकारण हा फार मोठं त्याचं कारण असतं की मला पैसे मिळाले पाहिजेत आजच्यासाठी आणि माझ्या संसारासाठी. तुम्ही आता अशा एका स्तरावरती पोचलेला आहात जिथे तुम्हाला हे करायची गरज नाही, तुम्ही भूमिका निवडू शकता तुम्हाला हवी ती. मग ती भूमिका निवडताना तुम्ही चाळणी लावता, त्याचा कस काय असतो? म्हणजे भूमिकेचं आव्हान, भूमिकेची लांबी, माझ्याबरोबर काम करणारे सहकलाकार त्यांच्याशी माझं जमतं का नाही जमतं, निर्माता पैसे देणार आहे का नाही देणार आहे, त्याचा मागचा इतिहास, लोकांच्या समोर मी ह्या एका ठराविक छबीमध्ये जावं का याच्यामध्ये ती बदलेल, म्हणजे काय कस लावतं? नाही, हे कसं आहे की ज्या वेळेला तो म्हणजे मी म्हटलं तसं तो जो सुरुवातीचा काळ होता, तेव्हा मी सई परांजपेंचा सहाय्यक होतो, असिस्टंट. आणि सई परांजपेंनी मला एकदा सांगितलं होतं की तुमचं तर मग हे काम मला करावंसं वाटतंय पण मला नाही आवडत आहे, पण मग मला ते करावंसं वाटतंय, पण तिकडे कोणतरी आणखीन नाववाल्याला त्यांनी घेतलं आहे. तर तेव्हा तिने मला असं सांगितलं होतं की तुमची आता परिस्थिती काय आहे, तुम्हाला नाव नाही म्हणून काम नाही आणि काम नाही म्हणून नाव नाही, अशी परिस्थिती आहे. तर त्यातून आता असलेली काय लोकांना स्वतःची झालेली ओळख, समोर आलेली कामं, हे खरं आहे की आता माझ्याकडे मला असं नेहमी वाटतं की निवड महत्त्वाची आहे. कुठलं काम आपण केलं पाहिजे, कुठलं काम आपल्याला नट म्हणून पुढं नेईल, कुठलं काम माझी एक प्रतिमा म्हणून सचिन खेडेकरला पुढं नेईल, असं काम निवडण्याचा मी खरं तर प्रयत्न करतो. तो थोडासा सेल्फिश प्रयत्न अशा करता आहे की आता इतक्या वर्षांनी काम केल्यानंतर एखादं वाईट काम करून 2 पावलं मागं जावं असं मला खरंच मनापासून वाटत नाही. तर समोर आलेल्या 4 कामांमधनं प्रत्येक वेळेला असं होतही नाही, मी किती हुशार वक्तव्य केली तरीसुद्धा नुसतीच माझी एकट्याची हुशारी ह्याला पुरत नाही. तर अनेक गोष्टी त्या कामाला पूरक असतात आणि त्या प्रत्येक वेळेला जमा होतीलच असं नाही. म्हणजे समजा आता गेल्या वर्षीचे माझे सिनेमा आहेत, समजा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, मृणाल कुलकर्णीचा सिनेमा. मृणाल ही माझी खूप जुनी मैत्रीण आहे आणि तिचं पहिलं दिग्दर्शन होतं. मला आवडलेला विषय होता, पण ते तिच्याबरोबर काम करायचं होतं आणि तिला दिग्दर्शक म्हणून तिच्यात नेहमीच ती इच्छा होती आणि ते करायचं ठरवलं आणि ते लोकांना खूप आवडलं. किंवा आजचा दिवस माझा हा चंद्रकांत कुलकर्णींचा सिनेमा, आज त्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. त्यातली जी मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे ती मला मनापासून आवडलेली भूमिका आहे आणि ती अशा करता आवडलेली होती की आपल्याकडे राजकारणी माणसांना अत्यंत नकारात्मक लाईटमध्ये पाहिलं जातं आणि तो एक सकारात्मक मुख्यमंत्री होता ह्याच सिस्टीममध्ये असलेला, जे आजच्या राजकारणात खूप महत्त्वाचं ठरतं की तुम्ही सिस्टीमच्या बाहेर राहून सिस्टीमच्या नावाने ओरडू शकत नाही, तुम्हाला त्या सिस्टीमचा भाग व्हावं लागतं आणि मगच तुम्हाला स्थित्यंतर त्यात घडवता येतं. मी बाहेर राहून हे चूक आहे असं नाही म्हणू शकत, मला त्यात राहून हे म्हटलं पाहिजे की हे चूक आहे आणि हे मी सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे आपण जसं मी नट म्हणून त्यात राहून काही बदल घडतोय का हेच पाहणार आहे. म्हणजे हा चांगल्या कामाच्या वाईट कामाच्या सगळ्या गदारोळामध्ये सुद्धा चांगलं काम करून करून सुद्धा आपण लोकप्रियता मिळवू शकतो, आपल्याला लोकाश्रय मिळू शकतो. नाहीतर मानसिकता आत्ता काय आहे की जितकं मूर्ख काम
हिंदीमध्ये जसं काम चालतं की जितकं लो IQ गॅग्स आपण करू तितके आपण लोकप्रिय होऊ. म्हणजे जितका मूर्ख सिनेमा तितके कोटी रुपये जास्त, असं एक जे हिंदीचं गणित आहे. अशा सगळ्या गदारोळामध्ये चांगलं काम निवडायचं आणि चांगलं काम करायचं, त्याला एक छाती लागते, हिंमत लागते, जी जी माझ्यात आहे. म्हणजे आज मिळवलेलं सगळं उद्या आणि हे लोकप्रिय होणार नाही या भीतीनं मी काम करत नाही. ते लोकप्रिय झालं नाही तरी माझी आवड ही कधीतरी लोकांची आवड होईल असा माझा हट्ट असतो, असं माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळे ती निवड महत्त्वाची ठरते प्रत्येक वेळेला. किंवा म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, आजचा दिवस माझा, कोकणस्थ, काकस्पर्श, या प्रत्येक सिनेमामध्ये मी प्रयत्न असाच केलेला आहे की एक विषय दुसऱ्या विषयासारखा नसावा, ह्याची झाक त्याच्यावर नसावी. प्रत्येक वेळेला माझ्यातल्या शक्यता मला पडताळून पाहता याव्यात. प्रत्येक वेळेला लोकांची जी आवड असते ती प्रत्येक वेळेला आपण डिक्टेट करू ती आवड असते असं नाही, त्यांची त्यांची स्वतःची म्हणून आवड असते. आणि आज मराठीमध्ये सुदैवानं अशी वेळ आहे की त्यांना नवीन विषय पाहायचे आहेत आणि नवीन विषयांना पाठिंबा आहे, जे इतर कुठल्याही भाषेमध्ये नाही आहे. एक वेळ अशी होती की ज्यावेळेला आपल्याकडे नाटकामध्ये अशा अनेक विषयांच्या शक्यता पडताळून जायच्या आणि मराठी सिनेमा एका ठराविक चौकटीमध्ये बंदिस्त राहिलेला होता. सुरुवातीच्या काळामध्ये तो तमाशामध्ये राहिला, त्याच्यानंतर तो विनोदामध्ये राहिला. आत्ता परिस्थिती नेमकी उलटी आहे की आता नाटकाला विषय सापडत नाही अशी परिस्थिती आहे, तोचपणा येतोय. पण श्वास आल्यानंतर सिनेमाला प्रचंड विषय मिळायला लागलेत. नाही पूर्णपणे अगदी खरं आहे. याचं कारण असं की नवीन जे दिग्दर्शक आहेत आणि ज्यांना नवीन काही करण्याची, नवीन विषय समोर लोकांसमोर मांडण्याची इच्छा आहे, त्या सगळ्यांना प्रेक्षकाश्रय आहे. ह्याचं श्रेय नव्या मुलांना आहे, तसंच प्रेक्षकांना सुद्धा आहे की त्यांनी ही तयारी दर्शवली आहे. त्यांनी जर असं म्हटलं असतं की कुठलाही नवीन नको, आम्हाला तोच तमाशा आणि तेच तुळशी वृंदावन हवंय, तर ह्यातलं काहीच दिसलं नसतं. खरं तर ह्यामध्ये प्रेक्षकांचा वाटा खूप मोठा आहे. आणि हा प्रेक्षक मी खरं सांगू का, आपण मराठी नाटकातनंच तयार केलेला आहे.